श्री सत्येश्वर प्रसन्न। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमस्कार, मुक्काम पोस्ट वनगुळे। आधीच्या व्हिडिओमध्ये मी सत्येश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा लवकरच होणार असा उल्लेख केला होता, आणि त्या क्षणाची सर्व गावकरी भाविक आतुरतेने वाट पाहत होते। तो सुवर्ण क्षण, तो सुवर्ण सोहळा दिनांक 4 मे 5 मे आणि 6 मे 2000 ला भव्य दिव्य नेत्रदीपक असा अनुभव काढला। त्या क्षणाची छायाचित्रे आपणापर्यंत पोहोचवावी म्हणून हा छोटासा प्रयत्न। श्री सत्येश्वराचे सत्वत इतके मोठे आहे की आजूबाजूच्या पंचक्रोशीतील दानशूर व्यक्ती, संपूर्ण गावकरी, मुंबई किंवा साता समुद्रापलीकडे राहणारे वनगुळकर सोहळा अनुभवायला, श्री सत्येश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी या आनंदात सहभागी झाला। दिंडी पताका रोषणाईने सगळा परिसर उजळून निघाला। रस्त्या रस्त्यावर सुहासिनींच्या रांगोळ्या दिसू लागल्या। निसर्गाच्या कुशीत वसलेले प्राचीन मंदिर जीर्णोद्धाराचे नवे रूप घेऊन गावकऱ्यांच्या श्रद्धेचे प्रतीक बनले आहे। कोणतेही शुभ कार्य सत्येश्वराचे नाव घेतल्याशिवाय पूर्ण केले जात नाही। हा सगळा भक्तिमय जनसमुदाय श्री सत्येश्वराच्या भक्तीत तल्लीन झाला। या जीर्णोद्धाराला गावकऱ्यांचा मोठा सहभाग होता, पण अनेक दानशूर भाविकांनी उदार हस्ते हातभार लावला। कार्यकारिणीवर असलेले सदस्यांचा मोठा सहभाग होता। हे सदस्य अहोरात्र मंदिराच्या विचारांनी झपाटलेले होते। हातात घेतलेले शिवधनुष्य पेलण्यासाठी अनेक अडचणींवर मात करत होते। श्री सत्येश्वर त्यांच्या कार्याला बळ देत होता। नोकरी, धंदा, प्रपंच यांच्यातून वेळ काढून एवढी मोठी वास्तू उभी करायची, गावाच्या श्रद्धेला कुठलाही धक्का न लागता काम करायचे हे सोपे नव्हते, पण त्यांनी ते शक्य केले। मुंबई विभाग ज्या आवेशाने काम करत होता, तसेच गावचे मंडळसुद्धा तन मन धन लावून काम करत होते। प्रसंगी मंदिराच्या उभारणीसाठी स्वतःची वाहने वापरून काम पार पाडत होते। या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांचे आभार मानतो। दृश्य किंवा अदृश्य हात या मंगलसमयी काम करत होते। मंदिरात कोरीव काम पूर्वीप्रमाणे ठेवले आहे। घुमटावर असलेले पेंटिंग अप्रतिम आहे। मंदिरात डोके टेकल्यावर मिळणारे मानसिक समाधान, शांतता अनुभवून आपण सर्व संकटमुक्त झालो आहोत असेच वाटते। मंदिराचा परिचय अतिशय विलोभनीय आहे। मागे उल्लेख केलेले प्राचीन शिमड्याचे झाड आताच्या फोटोमध्ये नक्कीच पाहायला मिळालेले असेल। श्री सत्येश्वराच्या मंदिराला भेट देताना गावात अनेक ग्रामदेवतांची मंदिरे आहेत, त्यांना सुद्धा आवर्जून भेट द्या। प्राचीन मंदिराचे काम कोरीव लाकडांनी केलेले आहे, ते अजूनही भारी आहे। मुक्काम पोस्ट वनगुळे या आमच्या गावाला निसर्गाने सरळ हस्ते दान दिले आहे। उंच उंच डोंगर, कडे कपारी, हिरवीगार वनस्पे, मोठ्या गुहा, बारमाही वाहणारे पाण्याचे ओढे हा नैसर्गिक ठेवा अलौकिक असा आहे। गौरी गणपती मे महिन्यात शहरात राहणारे लोक आपल्या ह्या गावी येतात। श्री सत्येश्वराच्या दर्शनाचा, त्याच्या आशीर्वादाचा लाभ घेऊन आपली सुट्टी आनंदात घालवतात। मे महिन्यात तर आंबे, काजू, करवंदे यांची लय लुटत असते। रात्री कोणाच्या तरी घरी सत्यनारायण पूजा असते। पारंपरिक नमन, खेळ कार्यक्रमात सगळे रममाण होतात। भर दुपारी सूर्य आग उपत असतो,
आणि अंडरआर्म दोघात उडी मारणे काय असते ते कोकणातच कळते. आमचा गाव आमचे कोकण परमेश्वराने अगदी वेळ देऊन बनवले आहे. गावात छोटी मोठी दुकाने आहेत पण माझ्या आठवणीतील श्रीयुत पद्माकर पाटील यांचे दुकान आता त्यांचे चिरंजीव श्रीयुत संजय पाटील चालवतात. लहानपणी पाहिलेले दुकान तसेच आत्ताही आहे. नाविन्य बरेच आणले पण जुने पण सुद्धा जपून ठेवलेले आहे. यांच्याकडे सगळ्या गोष्टी अगदी प्रेमाने मिळतात. अमृत कोकम आंबा पोळी काजू इतर घरगुती वस्तूही मिळतात. दुसरे श्री सत्येश्वराच्या मंदिरासमोर छोटा मॉल आहे. हे दुकानसुद्धा उत्कृष्ट आहे. जीवनावश्यक सगळ्याच गोष्टी या दुकानात आहेत. गावाचे वर्णन करण्यासारखे खूप आहे पण वेळेअभावी ते शक्य होत नाही आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत गावातील जुनी मंदिरे जांभ्या दगडातील शिल्पे कोसळणारा पाऊस मी आपल्या सर्वांसाठी घेऊन येईन. पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत टाटा बाय बाय. येणारा आपला सर्वांचा दिवस आणि रात्र अद्भुत जावो अशी त्या सत्येश्वराकडे प्रार्थना. धन्यवाद.